गुड़ी पड़वा हिंदू नववर्ष का पहला दिन है। आशा, लक्ष्य और आकांक्षा के उच्च स्तर को ऊंचा कर नए साल का स्वागत करना महाराष्ट्र की परंपरा है। शहर के प्रसिद्ध रोकड़े ज्वेलर्स की ओर से लक्ष्मी नगर स्थित शोरूम में गुड़ी उभारी गई। इस समय रोकड़े ज्वेलर्स के संचालक राजेश रोकड़े, मराठी सिने अभिनेत्री मृणाल कुलकर्णी और सिने अभिनेत्री गिरिजा ओ गोडबोले उपस्थित थे। इस समय शोरूम के सभी कर्मचारी एवं पदाधिकारी प्रमुख रूप से उपस्थित रहे। सर्वप्रथम गुढ़ी पाड़व्या सगळ्यांना खूब खूब शुभेच्छा। गुढ़ी पाड़वा म्हणजे मराठी नवीन वर्ष आणि नवीन वर्ष म्हणजे चांगला जावो आणि सुरुवात आपण चांगली करावी अशी आज लक्ष्मीनगरच्या या आमच्या ब्रांचच्या समोरूनच माननीय देवेंद्र फडणवीस आमचे उपमुख्यमंत्री त्यांनी सुरुवात केली आणि जवळजवळ संपूर्ण नागपूर इथे गोळा होता आणि इथे विशेष अतिथी मृणाल देव कुलकर्णी आणि गिरिजा ओगजी इथून अभिनेत्री दोन्ही इथे आले, दोघेही तिथे इथे आलेले आहेत। आणि महत्त्वाचं म्हणजे या शोरूमचं जे ओपनिंग आहे ते मृणाल देव कुलकर्णी यांच्या हस्ते झालं आहे आणि मला वाटतं त्यांच्या शुभेच्छामुळे आणि त्यांच्या ओपनिंगमुळेच आज नागपुरातलं हे सगळ्यात पहिल्या नंबरचं दालन झालेलं आहे। त्याच्यामुळे मी संपूर्ण नागपूरकरांचा खूप खूप धन्यवाद देतो आणि आजचा हा दिवस सगळ्यांचा सुख समृद्धीचा जावा, कारण आणि आजच्या दिवसाला हा एक मोठा मुहूर्त पण असतो। या मुहूर्ताला खूप सोन्याची खरीदारी असते आणि जर मागच्या 5 वर्षाचा आम्ही आजच्या रेट्स आम्ही गोल्डचे टाकलेले आजच्या वर्तमानपत्रात तर जर बघितलं असं तर दर वर्षाला रेट जवळजवळ 1000 ते 1500 वाढतं। अर्थात हे कुठे ना कुठे एकमात्र अशी वस्तू आहे जिथे तुम्ही त्या यूज पण करू शकता आणि ते एक इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने पण तुम्ही ते उपयोगात घेऊ शकता। तर माझी एकच म्हणणं राहील की सुरुवात तुम्ही नक्कीच दागिने खरेदी करावे आणि येणाऱ्या दिवसात जो सोन्याचा भाव पुन्हा वाढणार आहे तर आजच तुम्ही स्वस्त दरात दागिने घ्यावे अशी आमच्याकडनं आपणास विनंती आहे। नमस्कार नागपूर। आज नागपूरकरांच्या सहवासात येऊन खूप आनंद होतो आहे। इतकी सुपर शोभायात्रा इथे काढली गेली आणि निमित्त होतं आपल्या हिंदू नववर्षाचं, गुढीपाडव्याचं। आज नागपूरकरांचा उत्साह अवर्णनीय होता। प्रचंड मोठी गुढी उभारली होती, छोटी छोटी मुलं रामायणातल्या वेशांमध्ये होती, कोणी श्रीराम बनलं होतं, कोणी हनुमान बनलं होतं। तर हे सगळं बघून फार मजा आली। ढोल पथक होतं, लेझिम पथक होतं, झेंडा नाचवत होते आणि अशा पद्धतीनं इतक्या आनंदामध्ये नववर्षाचं स्वागत केलं गेलं याचा खूप अभिमान वाटतो। मी नागपूरमध्ये हा सोहळा पहिल्यांदाच अनुभवला आणि हा भव्य सोहळा अनुभवताना मला खूप खूप आनंद झाला। नववर्षाच्या सुरुवातीला लोकांचं एवढं प्रेम मिळालं याबद्दलही मी खूप आनंद व्यक्त करते। तुम्हा सर्वांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। येणारं वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचं, आरोग्यपूर्ण जावो अशी श्रीरामचरणी प्रार्थना करते। जय हिंद, जय महाराष्ट्र। रोकडे ज्वेलर्समध्ये नेहमीच येते आणि नागपूरच्या एअरपोर्टवर सुद्धा रोकडे ज्वेलर्स आहेत, तिथे सुद्धा कधी कधी आयत्या वेळची खरेदी मी करत असते। याचं ओपनिंग मी केलेलं आहे त्याच्यामुळे पुन्हा एकदा इथे येऊन मला फार आनंद झाला। काय सांगू, नागपूरचाच जन्म आहे, आई वडील दोघांचं शिक्षण इथेच झालं आहे, दोघांचे परिवार इथेच आहेत, त्यामुळे आजोळ आईचं घरही सगळेच नागपुरातले आहेत। तर नागपुराशी अर्थातच खूप जवळचा संबंध आहे आणि बऱ्याचदा येणं होतं, पण अशा निमित्ताने नागपुरात येणं पहिल्यांदा झालं आहे आणि अर्थातच नागपूरकरांचा उत्साह पाहून खूप खूप आनंद झाला। सकाळी सकाळी नटून थटून सगळे बायका तर सुंदर दिसत होत्याच, पुरुषही नटून थटून आले होते, विशेष कौतुक वाटलं हे बघून। तर आनंदच झाला अर्थात, आणि आपल्या घरी येताना जसा आनंद होतो तसा झाला। तुम्हा सगळ्यांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। अशा पद्धतीने नववर्ष साजरं झालं, हे वर्ष खूप सुखसमृद्धीचं, आरोग्याचं जाईल ह्याची मला खात्री आहे। एनबीसी न्यूज के लिए कैमरा पर्सन राजकुमार मोहड़ के साथ अभिषेक पानसी की रिपोर्ट।